नमस्कार मित्रांनो, कुकवित मधुबाला या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत, हार्दिक अभिनंदन। आजची रेसिपी आहे खूप महत्त्वाची आणि खूप चविष्ट आहे। इथं कोथिंबीर आहे, इथं वांगे कापून घेतलं गमा, इथं गवार, इथं शेंगा आहेत बघा शेवग्याचे, आणि इथं टमाटे आहेत, इथं मिरची आहे हिरवी माय, इथं लसूण कोथिंबीर आहे गमा, अद्रक बबली आहे, इथे शेंगदाणे, मीठ आणि मॅगी मसाला, जिरे, अरे इथे ही हळद आहे, लाल तिखट आहे, शेंगदाणे, मोहरी, जिरे, हे मीठ, हा तांदूळ आहे धुवून घेतले छान, हे तेल आहे, कढई तिकडे गरम झालेली आहे। चला आपलं साहित्य असं आहे, हे गरम झालेली आहे, तेल टाकूया। आमच्याकडे 2 फूल 2 आप असल्यामुळं आणि मी टाकत आहोत बघा, अतिशय गरम झालेले आहे बघा, तेल खूप कडक झालेले आहे। ते जिरे आहे ना लालसर झाले की एक एक वस्तू टाकूया आपण। लसूण, एका मिलीत राहून नव्हता, सगळं करून राहावं काय का। त्याच्यानंतर आपण शेंगदाणे, लाल तिखट आणि हळद टाकूया। त्याच्यानंतर आपण टमाटर टाकू, हिरवी मिरच्या कापलेले आहे लांब, परत बटाटे धुवून घेतले स्वच्छ कापलेले, त्याच्यानंतर वांगे 1 वांगा कापलेले, त्याच्यानंतर शेंगा। आता हे आपला एकत्र एकजीव करायचा मसाला आहे। थोडं कढीपत्ता भाजी टाकायची, तसे पोरांसाठी चांगले आहे, तितकी असते म्हणून आम्ही टाकता पोरांसाठी। आम्हाला काही नाही, आम्ही तिखट पण खाता, तसं काही नाही, मिडियम खाता, जास्त पण नाही। थोडं गॅस फुल करते आपण बघा मित्रांनो, एकदम छान अशी तर्री आलेली आहे बघा। आता रेसिपीचा ब्लॉग कसं वाटते बघा, हमारा रेसिपीचा ब्लॉग मीठ टाकल्याबरोबर ते लगेच बार 100 साल तक तुम देखते रहोगे, खाते रहोगे। चला अपन हाँ, हम चावल अभी डाल रहे हैं इसके अंदर। ये रेसिपी बना रही है बहुत अच्छी तरह से, एकदम हमारी नांदेड़कर मिक्स वेज रेसिपी बना रही है कुकवित मधुबाला। एकदम सुगंध ऐसा वास आ रहा है, खुशबू आ रही है। Here we go. नंतर तुम्हाला शिजल्यानंतर टाकू आपण पाणी टाकल्यानंतर मस्त शिजायचं असं। मित्रांनो बघा, रेसिपीचा ब्लॉग कसा वाटला नक्की कॉमेंटमध्ये सांगा, लाईक करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका। असेच नवीन नवीन ब्लॉग पाठवत जाऊ डाल रहे हैं बघा। उसको धनिया बोलते भी रहता है दोस्तों। हमारी रेसिपी बघा, चावल का खिचड़ी रेसिपी ये बघा तयार हो चुके हैं। लाईक करो, शेअर करो, सबस्क्राईब करो मित्रांनो। असेच नवीन नवीन ब्लॉग करत राहू। हा आमचा रेसिपीचा खिचडीचा रेसिपी ब्लॉग कसा वाटला नक्की कॉमेंटमध्ये सांगा। ओके बाय। नमस्कार मित्रांनो,
कुकवीत मधुबाला या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत, हार्दिक अभिनंदन। आजची रेसिपी आहे खूप महत्त्वाची आणि खूप चविष्ट आहे।